वेंगुर्ले तालुक्यातील तुळस येथील शिवाजी हायस्कूल नजीक रस्त्यावर उभ्या असलेल्या मारुती ओमनी आणि ऑटो रिक्षावर गवारेड्यांच्या झुंजीतील अवाढव्य गवारेडे या दोन्ही गाड्यांना आदळून अपघात झाला। या अपघातात सावंतवाडी सोनुर्ली येथील ओमनी चालक 31 वर्षीय लक्ष्मण राम जाधव, 65 वर्षीय रामा लक्ष्मण जाधव तर वेंगुर्ला येथील रिक्षा चालक गोविंद रामचंद्र जाधव आणि त्यांची मुलगी धनश्री गोविंद जाधव हे जखमी झाले। तुळस शिवाजी हायस्कूल नजीक माळकरवाडी इथं सोमवारी 9 मार्चला गव्यांचा कळप जात असताना कळपातील 2 गवे झुंजत आले आणि रस्त्यावर उभ्या असलेल्या ओमनी आणि रिक्षाला जोरदार आदळले। या घटनेत ओमनी आणि रिक्षाचं मोठं नुकसान झालंय। ओमनी चालक सावंतवाडी सोनुर्ली येथील लक्ष्मण रामा जाधव हे जखमी होऊन गाडीच्या काचा त्यांच्या चेहऱ्यात घुसल्या, तर बाजूला बसलेले त्यांचे वडील रामा लक्ष्मण जाधव यांच्या डोक्याला मार लागला। या दोघांवर तुळस आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार करून सावंतवाडी इथं अधिक उपचारासाठी दाखल करण्यात आलं, तर दुसरा गवा रिक्षाला आदळल्यानं रिक्षा शेजारी असलेल्या चरात पलटी झाली। यात वेंगुर्ला येथील रिक्षा चालक गोविंद रामचंद्र जाधव आणि त्यांची मुलगी धनश्री गोविंद जाधव यांना दुखापत झाली। त्यांच्यावर तुळस प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करण्यात आले। दरम्यान या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी ग्रामस्थ जमा होऊन मदत कार्य केलं। वन विभागाच्या अधिकाऱ्यांना पाचारण केलं। यावेळी घटनास्थळी कुडाळ वनक्षेत्रपाल संदीप कुंभार, मठ वनपाल सावळा कांबळे, तुळस वनरक्षक भोजने यांनी दाखल होत पंचनामा केला। यावेळी घटनास्थळी पंचायत समिती सभापती शंकर घारे, जिल्हा परिषद सदस्य सुजाता पडवळ, सामाजिक कार्यकर्ते अरविंद नाईक, रवींद्र केळुसकर, श्रीनिवास मराठे, तुळस उपसरपंच सचिन नाईक, रामू परब, विजय रेडकर, अवधूत मराठे, प्रमोद माळकर, गुणाजी माळकर, नारायण कुंभार, शेखर तुळसकर आदी उपस्थित होते। सभापती शंकर घारे आणि जिल्हा परिषद सदस्य सुजाता पडवळ यांनी तुळस प्राथमिक आरोग्य केंद्रात जखमींची विचारपूस केली।